येता त्या विधानसभा अधिवेशनात मराठी राजभाषेचो ठराव मंजूर करप याविषयी सरकाराचेर दबाव हाडटले अशी माहिती मराठी राजभाषा समितीचे गौरा ढवळीकर हांणी दिल्या। या आंदोलनाचा तिसरा टप्पा सुरू करत आहोत। जे आंदोलन मराठी राजभाषा समितीतर्फे सुरू झालेलं आहे त्याचा तिसरा टप्पा असा आहे की प्रत्येक गावात जायचं, गावातल्या प्रत्येक घरापर्यंत हा मराठी राजभाषेचा संदेश पोचवायचा। त्याकरता आम्ही पत्रकं छापलेली आहेत आणि आमचे कार्यकर्ते सगळ्या घरून घर जातील, प्रत्येक घरामध्ये, ऑफिसामध्ये, दुकानामध्ये जिथं जिथं माणसं भेटतील तिथं तिथं त्यांना भेटून हा संदेश पत्रकाद्वारे त्यांच्याकडे जाईल आणि हे एप्रिलमध्ये जे अधिवेशन व्हायचं आहे, अर्थसंकल्पीय अधिवेशन, त्या अधिवेशनामध्ये हा ठराव या सरकारनं आणलाच पाहिजे असा आमचा आग्रह आहे। मागच्या अधिवेशनात तो येऊ शकला नाही, परंतु आता आम्ही थांबणार नाही आहोत, लोकांची थांबायची तयारी नाही। आता हा निर्णायक क्षण आहे आणि हा निर्णायक क्षणी हे सरकारनं करायलाच पाहिजे, मराठी राजभाषा केलीच पाहिजे असा आमचा आग्रह आहे। नाहीतर मग परिणाम जे काय होतील ते त्यांना भोगावे लागतील। मराठी भाषा सुरक्षा मंचान पेडण्या देवी भगवती मुखार गाराणे घालून आंदोलनाच्या तिसऱ्या टप्प्याक पेडणेच्यान सुरवात केली। मराठी राज्यभाषा जावपाकूच जाय असो नारो लायत उठा सज्ज व्हा घरोघरी चला घुमवा आवाज मराठीचा अशी प्रतिज्ञा करत मराठी मोगींनी पेडणे शहरातल्या बाजारपेठेत पत्रका वितरित केली। ज्या ठिकाणी होतं त्या ठिकाणी सामाजिकतामध्ये जे जे कोणते होता पूर्ण देवता सामील करून मध्ये जो काय देवते जो निर्णय तो देवता तुमच्या पंचायतीच्या कृपाशीर्वादाने होतो आणि पुणे देवते जे काय देवते त्यांचे त्या ठिकाणी आज संपूर्ण देवते ठिकाणी मंडळामध्ये तुझ्या ठिकाणी चरणाकडे देवते आली झालं देवते जे काय देवते ज्या सरकारतर्फे देवते जी मराठी भाषा देवते ती झाली पाहिजे असं देवते त्या ठिकाणी त्यांना तू बुद्धी दे। या वेळार प्रदीप घाडी आमोणकार, अशोक नाईक, उत्तम कोटकार, माजी सरपंच नारायण मयेकार आणि हेर हाजीर असले। मराठी राजभाषा, मराठी राजभाषा, मराठीचा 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 मराठी राजभाषा, मराठी राजभाषा। राजकारण्यांना फक्त मतांची भाषा कळते, तर प्रत्येक मतदारसंघात जी 40-50 बूथं असतात त्या प्रत्येक बूथवरती जाऊन आपण बूथ समित्या आम्ही स्थापन करायला पाहिजे, तेव्हाच हे राजकारण्यांना कळेल। आज गेली 28-29 वर्ष कोकणीला राजभाषा करून कोकणीचं कुठेही काही प्रगती झालेली नाही आहे। ही माझी माय मराठीला जो हा अन्याय त्यांनी केलेला आहे, हा अन्याय काढायलाच पाहिजे आणि हे फक्त मतदारच करू शकतील। आयडेक्स ब्युरो रिपोर्ट।